माहेरवाशिणींच्या हाकेला धावणारी अशी ख्याती असलेल्या कुसूर गावच्या देवी दारूबाईचा वाडिया जत्रोत्सव आज होतोय। गावकऱ्यांसह परगावात राहणाऱ्या सर्व गावकरी आणि पाहुण्यांचं हे श्रद्धास्थान। पंचक्रोशीतील प्रसिद्ध असलेल्या या देवीच्या जत्रोत्सवाची कहाणी काही वेगळीच आहे। कोकणात दिवसा होणाऱ्या जत्रोत्सवांपैकी ही एक प्रमुख यात्रा आहे। वैभववाडी तालुक्यातील 12 वाड्यांचं असलेलं कुसूर हे एक मोठं गाव। चहूबाजूंनी डोंगर आणि गावच्या मध्यातून वाहणारी नदी अशा निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं हे सुंदर गाव। गावचं ग्रामदैवत श्री रामेश्वर दारूबाई या दैवतांचे सुंदर असं मंदिर आहे। शिव आणि शक्ती ही दोन्ही दैवत एकाच मंदिरात असून भक्तांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर आहे। मंदिराच्या पायथ्याशी बारमाही पाण्याची तळी आणि बाजूला वाहणारा ओहोळ असा निसर्गरम्य असलेला हा परिसर। या नयनरम्य आणि पवित्र स्थानात वास्तव असलेल्या या ग्रामदेवतेचा आज जत्रोत्सव। दरवर्षी कार्तिक महिन्यात शिवरात्री अमावास्येला हा जत्रोत्सव साजरा होतो। 2 दिवस होणारा तालुक्यातील दुसरा उत्सव आहे। जत्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी गावातील पावणाई मंदिरातून देवतांचे येथील मंदिरात आगमन होतं। त्यांची षडोपचारानं पूजा होते। यानंतर रात्री देवीचा मान भरला जातो। मानकरी आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतो। रात्री देवीला नैवेद्य दाखवला जातो। मंदिरात उपस्थितांना देवीच्या प्रसादाचं वाटप केलं जातं। या जत्रोत्सवाच्या काळात या गावात चेरा या वनस्पतीच्या पानाला खूप महत्त्व असतं। या 2 दिवसांच्या कालावधीत या पानावरच जेवण केलं जातं। देवीला नैवेद्यही त्याच पानावर दाखवला जातो। देवीच्या नैवेद्यासाठी भोपळा भाजी असते। जशी ती मंदिरात असते तशीच ती प्रत्येकाच्या घरीही बनवली जाते। जत्रोत्सवानिमित्त येणाऱ्या प्रत्येक पाहुणे मंडळींचा पाहुणचार गावातील प्रत्येकाच्या घरी केला जातो। जत्रोत्सवाच्या पहिल्या दिवशीचा कार्यक्रम रात्री उशिरा संपतो। त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा देवीची पूजा होते। त्यानंतर महिलांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतो। या दिवशी सायंकाळी उशिरापर्यंत ओटी भरणं, नवस बोलणं, नवस भिडणं आदी कार्यक्रम सुरू असतात। या जत्रोत्सवाला परगावात असणाऱ्या माहेरवाशिणी आवर्जून उपस्थित राहतात। देवीची ओटी भरून तिच्या समोर आपलं गाऱ्हाण सांगतात। देवीही त्यांच्या हाकेला धावून जाते असं सांगितलं जातं। या जत्रोत्सवाची ख्याती फार मोठी आहे। ज्याप्रमाणे देवी माहेरवाशिणींना पावते तशीच इतर भक्तांच्या संकटात धावून जाते। त्यामुळे या उत्सवाकरिता मुंबई, पुणे, कोल्हापूरसह विविध भागातून भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित असतात। गावकऱ्यांसहित पाहुणे मंडळींचं हे श्रद्धास्थान आहे। कुसूरच्या वाडिया जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक ग्रामपंचायत कुसूर, शिल्पा पाटील सरपंच, प्रकाश झगडे उपसरपंच, वर्षा विलास पाष्टे सदस्य, नितीन कुळिये सदस्य, आकाराम सावंत सदस्य, नारायण कुसूरकर सदस्य, प्रियंका पांचाळ सदस्य, अनिता साळुंखे सदस्य, सारिका जाधव सदस्य, सत्यवती पाटील सदस्य, घनश्याम नावळे ग्रामसेवक, शिल्पा साळुंखे लिपिक, हरिश्चंद्र साळुंखे शिपाई, मैथिली पाटील केंद्र चालक। कुसूरच्या वाडिया जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक पुंडलिक पाटील चेअरमन, सीताराम पाटील व्हाईस चेअरमन, संचालक गजानन पुंडलिक साळुंखे, समाधान गणपत साळुंखे, दाजी दत्ताराम पाटील, रत्नोजी आत्माराम साळुंखे, मानसिंग दत्ताराम शिर्के, रमाकांत यशवंत यादव, गजानन राजाराम नामिये, शिवाजी वसंत साळुंखे, समीक्षा समाधान साळुंखे, भक्ती विठोबा गाडे, सचिव विजय सावंत, कुसूर विकास सेवा सोसायटी। कुसूरच्या वाडिया जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक समाधान साळुंखे, संचालक कुसूर विकास सेवा सोसायटी तथा अध्यक्ष माजी तंटामुक्ती समिती। कुसूरच्या वाडिया जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक गणपतराव विष्णू शिंदे, तलाठी कुसूर,